तर डायरेक्टली मी आता या पुस्तकाची माहिती तुम्हाला देईल, जास्त काही वेगळी वायफळ बडबड न करता. मराठी आणि इंग्रजीचे तुम्हाला जर प्रश्नसंच म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन हवे असतील तर त्यासाठी मला भरपूर जणांनी या सरांचं म्हणजेच लोकसेवा अकादमीचंच पुस्तक सांगितलेलं आहे. चला तर मग सुरू करूया. हा आहे सेट ए, आप्पा हातनोरे सर संकलित, म्हणजे आप्पा हातनोरे सरांचं ए सेट आहे. तसेच बी सेट पण आलेला आहे. तर या सेटमध्ये फक्त जे प्रश्न तुमचे आलेले आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आलेले आहेत त्यानंतर हा सेट आहे. सेट बी हा यामध्ये जे काही प्रश्नपत्रिका आहेत, यामध्ये ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं पूर्ण स्पष्टीकरण सेट बीमध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये वैशिष्ट्य आहे या पुस्तकाची 106 प्लस प्रश्नपत्रिका, रद्द झालेल्या प्रश्नांचे स्पष्टीकरण, प्रत्येक घटके शेवटी अवघड प्रश्नांचे स्पष्टीकरण, सर्व उत्तरे फायनल कीनुसार आहेत याचं. आणि एलिमिनेशन मेथडचा वापर कसा करावा हे सुद्धा यांनी दिलेलं आहे. 1984 ते 2021 पर्यंतचा प्रत्येक प्रश्न याच्यामध्ये आहेच. आणि विश्वसनीय मटेरियल बनवण्यास मदत झाली, कारण चौथी आवृत्ती आहे. बाकीच्यांनी अगोदरच्या ज्या आवृत्त्या झाल्या त्यामध्ये थोड्याफार काही चुका झालेल्या आहेत आणि मग त्या सगळ्या टाळून त्यांनी आता ही चौथी आवृत्ती बनवली आहे. सेट ए व सेट बी हे वेगवेगळे देण्याचे कारण आतील पेजवर आहे. म्हणजे सेट ए आणि बी का दिलं आहे वेगवेगळं, एकाच पुस्तकात का नाही दिलं, तर त्याचं कारण वेगळं त्यांनी आतमध्ये दिलेलं आहे. फोर्थ एडिशन 18 मराठी व इंग्रजी प्रश्नसंच स्पष्टीकरणासह 1984 ते 2021. आता यामध्ये स्पष्टीकरणासह का लिहिलं आहे थोडंफार तुम्हाला आतमध्ये माहीत पडेल, सांगेन मी तुम्हाला का लिहिलं आहे असं. कारण स्पष्टीकरण जे आहे या प्रश्नांचं हे सेट बीमध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये बघा, पहिली आवृत्ती, दुसरी आवृत्ती, तिसरी आवृत्ती आणि चौथी आवृत्ती काही आहेत आलेल्या, त्याने दिले आहेत. मूल्य आहे 650, पण मला पडलं आहे 500 रुपयाला. मी घेताना हे 500 रुपयाला घेतलेलं आहे. हे आहे प्रस्तावना, जे आहे अनुक्रमणिका. या अनुक्रमणिका तुम्हाला नंतर दाखवते थोड्या वेळाने. पूर्ण पहिले एक पुस्तकाचा पूर्ण रिव्ह्यू किंवा लुक बघून घ्या. हे आहे सेट ए व सेट बी, काय आहे, कोणासाठी, कशासाठी वगैरे वगैरे वगैरे. आणि सेट बी का निर्माण केलेला आहे. हे झालं आहे तुमचं पहिला चॅप्टर, भाषा, लिपी व व्याकरण. याचे एकूण 35 क्वेश्चन आहेत. त्यानंतर हे स्पष्टीकरण. या पुस्तकामध्ये हे असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यानंतर वर्णविचार, दाखवते. अशा प्रकारे हे पूर्ण कलरफुल बुक आहे. सॉरी है ना, हा झाला. महत्त्वाची माहिती, काही ठिकाणी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. हे स्पष्टीकरण आहे. ॲक्च्युली पुस्तकाची जी पेजेसची जी क्वालिटी आहे ती सुद्धा चांगलीच आहे. आणि त्यानंतर मराठीतला महत्त्वाचा भाग शब्दसंग्रह, वाक्प्रचार 2019 पर्यंत, गट क मुख्य 2019. त्यानंतर राज्यसेवेचे सुद्धा प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. त्यामध्ये आहेत राज्यसेवा 19 जे 2019 किंवा 2021 2020ला आता एक्झाम झाली नाही, 2021 ॲक्च्युली 2019च दिलेलं आहे. काहीच ठिकाणी 2021 दिलेलं आहे. इथून ते शेवटचा प्रश्न तुम्ही बघू शकता, 98, 95, 89. शेवटचा प्रश्न जो आहे तो संयुक्त 1984.
सरांनी जे पहिल्या पेजवर सांगितलेलं आहे 1984 ते 2021 याप्रमाणे हे बरोबर आहे. हे वाक्प्रचार नंतर आलं आहे म्हणी पण संयुक्त गट 2019. त्यानंतर राज्यसेवा, दोन 1984चा हा शेवटचा प्रश्न. त्या ठिकाणी काही ठिकाणी स्पष्टीकरण म्हणींचं स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. हे आहेत समानार्थी शब्द. नंतर हे शब्द समूहाचा प्रश्न आहे. समानार्थी शब्दगट, शुद्ध लेखन, अलंकारिक शब्द. त्यानंतर या पुस्तकाचा दुसरा भाग आहे इंग्लिशमध्ये. नंतर मग इंग्रजी या घटकावरील प्रश्न सोडवताना कोणकोणती आपण काळजी घेतली पाहिजे हे या ठिकाणी दिले आहे. तसेच मग आता पुन्हा नाउन्स, आणि नाउन्स हे आपले चॅप्टर्स आहेत. बघा 87 पर्यंत दिलेलं आहे याचं. हे आपला नंतर शब्दसंग्रह, वन वर्ड सबस्टिट्यूशन, कॉमन एरर्स होते ते मागे. त्यानंतर जे काही वन वर्ड सबस्टिट्यूशन या ठिकाणी मग जे काही महत्त्वाचे आहेत क्वेश्चन त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द, इडियम्स आणि फ्रेजेस. अशा प्रकारे हे पुस्तक आहे. आता आपण मेन पार्टकडे जाऊया. अनुक्रमणिका दाखवते तुम्हाला. सर्व धडे जे आहे पाठ आपल्या ते चॅप्टर्स इन्क्लूड केलेले आहेत. त्यानंतर व्होकॅब्युलरी शब्दसंग्रह आपला. आता यांनी इथे सांगितलेलं आहे सेट ए आणि सेट बी कोणासाठी आहे, काय आहे आणि कशासाठी आहे. सेट ए जे आहे ते केवळ प्रश्नोत्तर असणारं पुस्तक आहे. सेट ए जो आहे तो फक्त प्रश्नोत्तर असणारे पुस्तक आहे. आणि बी म्हणजे प्रत्येक एमध्ये असलेले जेवढे काही प्रश्न आहेत त्याचे सगळ्यांचे स्पष्टीकरण हे बीमध्ये दिलेलं आहे. आता सेट ए आणि बी वेगळं करण्याचं कारण काय आहे की बरेचसे आपण काय करतो की प्रश्नाचं उत्तराचं स्पष्टीकरण जर खाली दिलं असेल तर आपण प्रश्न न सोडवता किंवा प्रश्न सोडवण्याचं कष्ट न घेता आपण डायरेक्टली त्याचं स्पष्टीकरण किंवा उत्तर बघतो. त्याच्यामुळे होतं काय की आपण प्रश्न सोडवण्याची जी प्रॅक्टिस आहे किंवा जे लॉजिक आपण वापरायला हवं ते आपण वापरण्याचे कष्ट घेत नाही. आणि त्यामुळे मग आपली प्रॅक्टिस जशी हवी आहे प्रश्नोत्तर प्रॅक्टिस करण्याची तशी होत नाही. आणि त्यानंतर मला असं वाटतं की अजून एक कारण असेल की प्रश्न उत्तरांचंच हे एवढं मोठं जाड पुस्तक आहे ना. तर मग ते ज्याच्यामध्ये स्पष्टीकरण जर ॲड केलं असतं ते अजून खूप जास्त मोठं झालं असतं आणि आपल्याला कॅरी करायला ते अवघड गेलं असतं. मग त्यापेक्षा मग हेच बरं आहे. कारण कॅरी करायला मला तरी असं वाटतं की कॅरी करण्यासाठी हे पुस्तक चांगलं आहे. दुसरं जे एक पुस्तक आहे माझ्याकडे जे बाकीचे GSच्या प्रश्नोत्तरांचं आहे, प्रश्नांचं आहे, ॲनालिसिसचं आहे, तर ते खूप मोठं आहे. कॅरी करायला जरा मला अवघड होतं. एका हाताने तर नाहीच धरता येत, दोघा हातांचा उपयोग करावा लागतो त्याच्यासाठी. त्यानंतर मग या मध्ये प्रत्येक प्रत्येक धड्यासाठी त्यांनी वेगवेगळे
प्रश्न लाल याच्यामध्ये आहे आणि त्याचे जे ऑप्शन आहेत ते काळ्या कलरने आहेत. त्यानंतर यामध्ये ज्या प्रश्नांचं स्पष्टीकरण दिलं आहे ते या प्रकारे असं स्टार केलेलं आहे. आणि जे प्रश्न रद्द झाले आहेत त्यांची पण आपल्याला माहिती दिली. जसं त्या बघा या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. काही प्रश्नांचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. सर्वच प्रश्नांचं स्पष्टीकरण नाही. जे गरज आहे म्हणजे महत्त्वाचे आहे त्यांच्यासाठीच आहे. आणि त्यानंतर जे रद्द झालेले आहेत तेही प्रश्न इथे दिलेले आहेत. मला वाटतं पहिल्या याच्यामध्ये कोणताच प्रश्न रद्द झालेला नाही आहे. हे बघा स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि अजून परत काही महत्त्वाची जी माहिती जी असेल ती सुद्धा दिलेली आहे. आपण ते पुढे बघणारच आहोत. बघा प्रत्येक धड्यामध्ये थोडंफार स्पष्टीकरण दिलं आहे. जिथे गरज आहे ते स्पष्टीकरण दिलेलंच आहे नेमके. स्पष्टीकरण आणि छान स्पष्टीकरण हे खूप छान दिलेलं आहे. मला पर्सनली खूप आवडलं आहे. आता हा बघा हा जो प्रश्न आहे तो रद्द झालेला आहे. 31 नंबरचा तो प्रश्न आहे. 86 नंबरचा प्रश्न आहे तो रद्द झालेला आहे यामध्ये. त्यानंतर तो प्रश्न का रद्द करण्यात आला याचंही कारण दिलेलं आहे. हा जो प्रश्न आहे तो का रद्द करण्यात आला त्याचंही कारण दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर काही लिहायचं असेल यामध्ये तर त्यासाठी नोट्ससुद्धा दिलेल्या आहेत. जसं आता बघा ही महत्त्वाची माहिती ही प्रश्नांना धरून नाही आहे, पण जी महत्त्वाची माहिती आहे जी तुम्ही पुस्तकात असेल आणि ती तुम्ही दुर्लक्ष करतात तुम्ही अभ्यास करत असताना तेव्हा आणि ती खूप जास्त महत्त्वाची असेल तेव्हा याची माहिती दिलेली आहे सरांनी या पुस्तकात. बघा इथेही महत्त्वाची माहिती आहे. महत्त्वाची माहिती जवळजवळ प्रत्येक चॅप्टरला महत्त्वाची माहिती आहेच. असे स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. पर्सनली मला हे हे जे पुस्तक आहे खूप आवडलं आहे. मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास करायचा असेल तर प्रिवियस इयर क्वेश्चन तर तुम्हाला त्याचा संदर्भ घ्यावाच लागेल. आणि त्यासाठी त्या प्रिवियस इयर क्वेश्चनसाठी तुम्ही प्रत्येक वेळेसच क्वेश्चन पेपर काढणार आणि त्यामधून मग तुम्ही करणार ते आपल्याला शक्य नाही. त्याला खूप जास्त वेळ लागतो, मेहनत लागते. मग त्यापेक्षा आपण स्मार्ट स्टडी करूया. या पुस्तकात मराठी आणि इंग्रजी या सर्व विषयांचा 1984 पासूनच्या ते 2019 असंच म्हणू आपण. 2021चे एवढे जास्त काही प्रश्न नाही आहे, पण मग आपण ते क्वेश्चन पेपर आता घेऊन करू शकतो. त्याची काही एवढी गरज नाही आपल्याला. तर मग 1984 ते 2019 पर्यंत जेवढे काही मराठी आणि इंग्रजीचे प्रश्न आलेले आहेत तेवढं सर्वांचा समावेश या पुस्तकात म्हणजेच सेट ए 4थी आवृत्ती या पुस्तकात आहे लोकसेवा पब्लिकेशनच्या. तर बघा तुम्हाला जर आवडलं पुस्तक तर तुम्ही सुद्धा नक्की घ्या. मला तरी असं वाटतं की तुम्हाला आवडेल, कारण अजूनपर्यंत मी बाकीचे जे आहेत ज्ञानदीप म्हणा किंवा किशोर लवटे सर यांचं बुक अजून बघितलेलं नाही आहे, पण मला पर्सनली या सरांवर विश्वास आहे आणि त्यामुळे मग मी हे पुस्तक घेतलेलं आहे. बरं खूप चांगलं आहे पुस्तक. तुम्हीही बघा. नसेल तुम्हाला याच्यावर होतं तुम्ही स्वतः जा बुक स्टॉलमध्ये, तिथं जा आणि म्हणजे पुस्तकाच्या दुकानात जा आणि त्या ठिकाणी पहिले पुस्तक तुम्ही बघा. ते तुम्हाला बघण्याचे काही पैसे घेणार नाही. तर पहिले पुस्तक बघा, तुम्हाला पटलं तर ते घ्या. नसेल तर दुसरे इतर पुस्तकं आहेत, इतर अकॅडमीचे पुस्तकं आहेत तेही तुम्ही घेऊ शकता. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कविताज MPSC कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.